हाय सर्वांना, मी एका कलेक्शन मध्ये तुमचे स्वागत आहे। खूप सुंदर अशी साडी आहे। ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची। बघू शकता जी मी वेअर केलेली साडी, मस्त असं साडीचं फॅब्रिक राहणार आहे। जॉर्जेट मध्ये साडीचं फॅब्रिक राहणार आहे। ज्या मैत्रिणींना पाहिजे असेल ना त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचं। मी वेअर केलेला मस्त असा कलर, त्याचा असा मस्त असा स्काय ब्ल्यू कलरचा आहे ना, कॉन्ट्रास्ट जाणार आहे। कपडा क्वालिटी भरपूर छान राहणार आहे। पुढचा कलर राहणार आहे असा मस्त असा वाईन कलर, मस्त असं त्याला मस्टर्ड येलो कलरचा कॉन्ट्रास्ट जाणार आहे ना। हा सुंदर असा साडीवरती ब्लाऊज राहणार आहे। खूप छान अशी साडी। पुढचा कलर राहणार आहे पॅरेट कलर, त्याला असं मस्त असं आहे ना जांभळ्या कलरचं कॉन्ट्रास्ट राहणार आहे। साडीचं फॅब्रिक जॉर्जेट मध्ये राहणार आहे। ब्लाऊज पण खूप सुंदर दिलेला आहे। कॉन्ट्रास्ट मध्ये साडीचा ब्लाऊज राहणार आहे। ज्या मैत्रिणींना पाहिजे असेल ना त्यांनी बिंदास बुकिंग करायची। प्राइस खूप सुंदर दिलेली आहे। ऑफर प्राइसची साडी राहणार आहे। प्राइस राहणार आहे 520 रुपये। ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये तुम्ही बुकिंग करू शकता।